Now we are going to study Newlands law of octaves. आपण आता न्यूलँडच्या अष्टकांचा नियम पाहणार आहे. बिफोर दॅट वी सी डोबेरायनर स्ट्रेट. यापूर्वी आपण डोबेरायनरचे त्रिकांचा अभ्यास केला. अँड वी नो दॅट ऑल द नोन एलिमेंट्स ॲट द टाइम ऑफ डोबेरायनर कुड नॉट बी क्लासिफाईड इन टू द डोबेरायनर स्ट्रेट. आणि आपल्याला माहिती आहे की डोबेरायनर या शास्त्रज्ञांच्या कालावधीमध्ये जी ज्ञात मूलद्रव्य होती ते सगळ्या मूलद्रव्यांचं वर्गीकरण डोबेरायनरच्या त्रिकांमध्ये होऊ शकलं नाही. अँड दॅट्स व्हाय द न्यू सायंटिस्ट न्यूलँड पुट फोर्थ द थेरी ऑफ लॉ ऑफ ऑक्टेव. आणि त्यामुळं त्या मूलद्रव्यांना एका टॅब्युलर फॉर्ममध्ये बसवण्यासाठी न्यूलँड या शास्त्रज्ञांनी अष्टकांचा नियम मांडला. What is the statement of Newland's law of octaves? When elements are arranged in increasing order of their atomic mass, then every eighth element had properties similar to those of the first. Newland या शास्त्रज्ञांनी सुद्धा Newland also correlate the atomic mass of element to their properties in a different way. Newland या शास्त्रज्ञांनी सुद्धा अणुवस्तुमानाचा सहसंबंध मूलद्रव्याच्या गुणधर्माशी जोडला. And they arrange all the known elements in an increasing order of their atomic mass. And they realize that every eighth element had properties similar to those of first. ह्या मूलद्रव्यांची मांडणी केल्यानंतर त्यांच्या असं लक्षात आलं की प्रत्येक 8व्या मूलद्रव्याचे आणि पहिल्या मूलद्रव्याचे गुणधर्म सारखे आहे किंवा 8व्या मूलद्रव्याचे गुणधर्म हे पहिल्या मूलद्रव्यासारखे आहे. न्यूलँड कंपेअर्ड दिस सिमिलॅरिटी विथ द ऑक्टेव्स इन म्युझिक. न्यूलँड या शास्त्रज्ञांनी ही जे काही गुणधर्मामधील सारखेपणा आहे याची तुलना संगीतातील अष्टकांशी केली. इफ वी सी carefully this table, we see that there are musical notes. Indian music system contains 7 main notes. भारतीय संगीतामध्ये 7 मुख्य स्वर आहेत. आपल्याला माहिती आहेत ते सा, रे, ग, म, प, ध आणि नी. त्याच पद्धतीनं वेस्टर्न म्युझिक नोट्स जे आहेत ते कोणते आहेत बघा. पाश्चात्य संगीतामध्ये आपण जसे 7 स्वर मांडतो तसे पाश्चात्य संगीतामधील स्वर जे आहेत ते आहेत डो, रे, मी, फा, सो, ला आणि टी. सा साठी डो, रे साठी रे, ग साठी मी. अशा पद्धतीनं पाश्चात्य म्युझिक नोटमध्ये सुद्धा 7 स्वर आपल्याला दिसून येतात. अकॉर्डिंग टू न्यूलँड्स लॉ ऑफ ऑक्टेव. आता या टेबलमध्ये न्यूलँडच्या अष्टकांचा नियम कसा अभ्यासायचा. न्यूलँड ऑल्सो अरेंज ऑल नोन एलिमेंट इन अन इन्क्रीजिंग ऑर्डर ऑफ ॲटॉमिक मास. मूलद्रव्यांचं वर्गीकरण किंवा क्लासिफिकेशन हे अणुवस्तुमानाच्या चढत्या क्रमानं केलं आणि आपल्याला या टेबलमध्ये फर्स्ट एलिमेंट वी सी इन द फर्स्ट नोट सा, दॅट इज हायड्रोजन विच हॅज लोएस्ट ॲटॉमिक मास. पहिल्या नोट सा मध्ये आपल्याला हायड्रोजन एलिमेंट दिसतोय. आफ्टर हायड्रोजन देर इज अ लिथियम इन सेकंड नोट रे. दुसरा स्वर जो आहे रे याच्यामध्ये आपल्याला लिथियम दिसतोय. हायड्रोजनपेक्षा लिथियमचा ॲटॉमिक मास जास्त आहे. आफ्टर दॅट बेरिलियम इन थर्ड नोट ग. तिसऱ्या नोटमध्ये आपल्याला बेरिलियम दिसतोय. इन दिस मॅनर न्यूलँड अरेंज ऑल नोन एलिमेंट्स इन इन्क्रीजिंग ऑर्डर ऑफ ॲटॉमिक मास. And according to law of octave, अष्टकांच्या नियमानुसार, if we consider hydrogen as a first element, then lithium is second, beryllium is third, boron fourth, carbon fifth, nitrogen sixth, oxygen seventh, and eighth element is fluorine. म्हणजे फ्लोरीन हा काय झाला, हायड्रोजन पासून 8वं मूलद्रव्य झालं. And according to Newland's law of octave, fluorine had similar properties that of hydrogen. If we consider another element lithium, then the 8th element from lithium is sodium. And we can say that sodium had similar properties that of lithium. In this manner,
न्यूलँड पुट फोर्थ द लॉ ऑफ ऑक्टेव्स. आपण हे टेबल पाठ करायचं नाही, फक्त काळजीपूर्वक आपण अभ्यास करतोय की लिथियम हे जर पहिलं मूलद्रव्य आपण समजलं तर लिथियम पासून 8वं मूलद्रव्य कोणतं येते? सोडियम. सोडियम पासून 8वं मूलद्रव्य कोणतं येईल? पोटॅशियम. पोटॅशियम पासून 8वं मूलद्रव्य कोणतं येईल? कॉपर. म्हणजे प्रत्येक 8व्या मूलद्रव्याचे गुणधर्म हे पहिल्या मूलद्रव्यासारखे असतात. एव्हरी 8th एलिमेंट हॅड प्रॉपर्टीज सिमिलर टू दोज ऑफ फर्स्ट. At the time of Newland, there were total 56 elements was known, and Newland tried to fit all the known elements in a tabular form. न्यूलँडच्या कालावधीमध्ये 56 मूलद्रव्यांचा शोध लागलेला होता आणि त्या सगळ्यांना एका विशिष्ट तक्त्यामध्ये अकॉर्डिंग टू लॉ ऑफ ऑक्टेव अष्टकांच्या नियमामध्ये बसवण्याचा प्रयत्न न्यूलँड या शास्त्रज्ञांनी केला. बट देअर आर सम लिमिटेशन्स अँड व्हॉट आर दे? त्यावेळेस काही त्रुटी निर्माण झाल्या आणि त्या कोणत्या होत्या बघा. फर्स्ट इज दिस लॉ वॉज फाउंड टू बी ॲप्लिकेबल ओनली अप टू कॅल्शियम. न्यूलँडच्या अष्टकांचा नियम मागं जाऊया आपण. हा केवळ कॅल्शियम पर्यंतच फॉलो होत होता. इथं या ठिकाणी आपल्याला कॅल्शियम दिसतोय. म्हणजे कॅल्शियम पर्यंतचीच मूलद्रव्य अष्टकांचा नियम फॉलो करत होती आणि त्यापुढं मात्र आपल्याला अष्टकांचा नियम फॉलो झालेला दिसत नाही. दिस वॉज द फर्स्ट लिमिटेशन ऑफ न्यूलँड्स लॉ ऑफ ऑक्टेव. न्यूलँड्स लॉ वॉज फाउंड टू बी ॲप्लिकेबल ओनली अप टू कॅल्शियम. कॅल्शियम पर्यंतच हा लॉ फॉलो होत आहे. Second one is Newland placed 2 elements each in some boxes to accommodate all the known element in the table. म्हणजे काय? न्यूलँड प्लेस्ड 2 element each in some boxes. अगेन वी कम टू दिस टेबल. आपल्याला या ठिकाणी असं दिसून येतं की न्यूलँड या शास्त्रज्ञानं काही ठिकाणी 2 मूलद्रव्य एकाच जागी बसवलेले. या ठिकाणी कोबाल्ट आणि निकेल दिसतंय, सेलेनियम आणि लॅन्थॅनम सुद्धा आपल्याला एकाच जागी दिसतंय. असं न्यूलँडनं का केलं? टू अकोमोडेट द ऑल नोन एलिमेंट्स. म्हणजे त्या कालावधीमध्ये जेवढी मूलद्रव्य होती त्यांना एकाच तक्त्यामध्ये समाविष्ट करण्यासाठी, सामावून घेण्यासाठी एकाच जागी 2 मूलद्रव्य न्यूलँडनं ठेवलेली आपल्याला दिसून येतात. थर्ड वन इज एलिमेंट विथ डिफरंट प्रॉपर्टीज आर प्लेस्ड अंडर सेम नोट. Elements with different properties are placed under same note. For example, cobalt and nickel are not showing properties of halogen. Fluorine and chlorine are placed under same note do. म्हणजे काय? Element with different properties. या ठिकाणी आपण परत येऊया. आता कोबाल्ट आणि निकेल यांना कोणत्या नोटमध्ये ठेवलेलं आहे? 6. पहिलं नोट जे आहे त्याच्यामध्ये ठेवलेलं आहे. And according to law of octaves, every 8th element had a similar properties. That means chlorine had similar properties that of fluorine. And again, cobalt and nickel must have similar properties that of chlorine. क्लोरीन पासून जर आपण सुरुवात केली आणि कोबाल्ट आणि निकेल हे 8वे मूलद्रव्य येतात, मात्र कोबाल्ट आणि निकेलचे गुणधर्म क्लोरीन सारखे, फ्लोरीन सारखे किंवा ब्रोमीन सारखे नाहीत. म्हणजे प्रॉपर्टीज कोबाल्ट आणि निकेलच्या प्रॉपर्टी डिफरंट असताना सुद्धा त्यांना 6 या नोटमध्ये हॅलोजन बरोबर ठेवण्यात आलेले आहे. फ्लोरीन, क्लोरीन आणि ब्रोमीन हे हॅलोजन आहे. We know that they contain 7 electrons in their outermost orbit, so they are halogen family elements. Now, next limitation or drawback is element with same properties are placed in different note. Elements with same properties are placed in different note. For example, iron having similar properties that of cobalt and nickel, but it is placed in Ti. मगाशी आपण बघितलं डिफरंट प्रॉपर्टी असताना त्यांना हॅलोजन बरोबर ठेवले. पण आता आपल्याला दिसून येतं की लास्ट नोड जे आहे टी किंवा नी, तर याच्यामधला जो आयर्न आहे, आयर्न हॅव्हिंग सिमिलर प्रॉपर्टीज दोज ऑफ कोबाल्ट अँड निकेल बिकॉज ऑल आर मेटल्स.
आणि आपल्याला असं दिसून येतं टॅब्युलर फॉर्ममध्ये कोबाल्ट आणि निकेल याची नोट साय आणि आयर्नची नोट काय आहे टी किंवा शेवटच्या स्वरामध्ये आयर्नला ठेवलेला आहे. म्हणजे कोबाल्ट, निकेल आणि आयर्न वास्तविकता एका नोटमध्ये असायला पाहिजे होते बिकॉज properties of all these three elements are same but they are placed in different notes. This was another drawback of Newlands law of octave. And last one is in Newlands octave there was no provision to accommodate newly discovered element. If we carefully observe this table, then we see that only 56 elements at the time of Newland was discovered, and after that till now we know that there are total 118 elements. आज आपण 118 मूलद्रव्य पाहतो आणि ह्या 56 नंतरची जी काही मूलद्रव्य होती नवीन शोधली गेली त्यांना मात्र न्यूलँडच्या ऑक्टेवमध्ये आपल्याला बसवता येत नव्हतं. अशी कोणतीही प्रोव्हिजन ह्या टेबलमध्ये आपल्याला केलेली दिसून येत नाही. दॅट मीन्स वी कॅनॉट सिच्युएट द न्यूली सर्चड एलिमेंट इन द न्यूलँड्स लॉ ऑफ ऑक्टेव टेबल. These are the limitations of Newlands law of octave.